नमस्कार मित्रांनो, क्रिएटिव्ह कॅनव्हास बाय सुरेश या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. आजच्या या भागामध्ये आपण वांगे या निसर्गनिर्मित वस्तूचे रेखाटन करून ते पोस्टर कलरमध्ये रंगवणार आहोत. वस्तुचित्रामध्ये मानवनिर्मित वस्तू आणि निसर्गनिर्मित वस्तू यांची मांडणी असते. तर आज आपण निसर्गनिर्मित वस्तूमध्ये वांग्याचा आकार काढणार आहोत आणि ते कशा पद्धतीने पोस्टर कलरमध्ये रंगवायचं ते आपण पाहणार आहोत. हलक्या हातानं वांग्याचे आउटलाईन आपण करून घ्यायचे आहे. या ठिकाणी कलर लागतील लाईट ग्रीन, पोस्टर ग्रीन, पर्शियन ब्ल्यू, क्रिम्झन रेड, पांढरा, पिवळा. देठासाठी आपण पोपटी रंग, त्याच्यामध्ये थोडासा पिवळसर रंग मिक्स करायचा आहे. ज्या बाजूला उजळ छटा आहे त्या बाजूला ज्या बाजूला आपल्याला गडद रंग द्यायचा आहे, ज्या बाजूला वस्तूची सावली आहे त्या बाजूला थोडासा गडद हिरवा रंग, त्याच्यामध्येच निळा रंग जो पर्शियन ब्ल्यू आपण म्हणतो त्या रंगाचं मिश्रण जी बाजू गडद करायची आहे त्या बाजूला आपण द्यायचं आहे. वस्तूवरती ज्या बाजूने प्रकाश पडलेला आहे ती बाजू उजळ करायची आहे. उजळ रंगासाठी आपण पांढऱ्या रंगाचं मिश्रण करून घ्यायचं आहे. ज्या बाजूला आपल्याला उजळ छटा पाहिजे आहे ती. गडद रंगासाठी हिरव्या रंगामध्ये निळ्या रंगाचं मिश्रण, जेणेकरून आपल्याला ती त्या वस्तूची गडद झालेली बाजू आपल्याला दाखवता येईल. चित्र वास्तवदर्शी दिसण्यासाठी आपल्याला त्या वस्तूवरती उजळ रंग, गडद रंग, द्यायला लागतील. वांग्याच्या देठावरील काठी सुद्धा आपण टाकू शकतो. तुमच्यासमोर जी वांग्याची वस्तू ठेवलेली असेल किंवा जे वांगे ठेवलेले असेल त्याचं बारकाव्यानं निरीक्षण करा. त्यावरती असलेल्या छटा यांचा अभ्यास करा. या ठिकाणी आपण वांग्यासाठी क्रिम्झन आणि पर्शियन ब्ल्यू यांचं मिश्रण करून रंग द्यायचा आहे. आणि जी बाजू उजळ आहे त्या बाजूला आपण पांढऱ्या रंगाचं मिश्रण करणार आहोत. वांग्याचा परफेक्ट रंग येण्यासाठी आपल्याला क्रिम्झन आणि पर्शियन ब्ल्यू या रंगात वापर करावा लागेल. वस्तूची जी बाजू प्रकाशित आहे त्या बाजूला पांढऱ्या रंगाचं मिश्रण करून घ्या. ज्या ठिकाणी देठाचे भाग आहेत त्या देठाच्या
भागाच्या खालचा भाग गडद रंगछटा दाखवायचे आहेत, जेणेकरून वस्तू आकर्षक दिसेल. आपण गरजेनुसार त्या ठिकाणी पांढऱ्या रंगाचं मिश्रण वाढवणार आहोत. वांग्यावरती असलेल्या पांढऱ्या रंगाच्या शिरा दाखवायचे आहेत. जेणेकरून वांग्याचा आकार रिअल वाटेल, आकर्षक वाटेल.